पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2014। छत्रपती श्री शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिराव फुले, रणरागिणी झाशीची राणी लक्ष्मीबाई, राजमाता जिजाऊ यांच्या विचारांचा वारसा घेतलेले प्रभाग क्रमांक 29 मागासवर्गीय अ गटातील अपक्ष उमेदवार श्री चंद्रकांत वामनराव शिंदे यांनाच प्रचंड बहुमताने विजयी करा। श्री चंद्रकांत वामनराव शिंदे यांची निशाणी आहे नारळ नारळ नारळ। नारळ या चिन्हापुढील बटन दाबून श्री चंद्रकांत वामनराव शिंदे यांनाच प्रचंड बहुमताने विजयी करा। लक्षात ठेवा, प्रभाग क्रमांक 29 मागासवर्गीय अ गटातील अपक्ष उमेदवार श्री चंद्रकांत वामनराव शिंदे आणि त्यांची निशाणी आहे नारळ नारळ नारळ। मतदार बंधू आणि भगिनींनो, ज्या समाजात आपण राहतो त्या समाजाचे आपल्यावर अनेक प्रकारे ऋण असतात। ही भावना मनाशी बाळगून राजकारणात समाजकारणाची चौकट असेल तर ते समाजकार्य रचनात्मक आणि भरीव होते आणि ही संधी या राजकारणाद्वारे उपलब्ध झाली आहे। आपल्या विश्वासास पात्र ठरेल असे कार्य मी करेन आणि दिलेल्या संधीचे सोने करेन आणि म्हणूनच प्रभाग क्रमांक 29 मागासवर्गीय अ गटातील अपक्ष उमेदवार श्री चंद्रकांत वामनराव शिंदे आणि त्यांची निशाणी आहे नारळ नारळ नारळ।